कदमकुंडला में भाजपाई कार्यकर्ता और ठेकेदार का जन्मदिन मनाए जाने से विरोधी पक्ष नेता सहित पनवेल वासी नाराज है। इस पर पनवेल मनपा विरोधी पक्ष नेता प्रीतम म्हात्रे ने पनवेल मनपा पर तीखी टिप्पणी की है तथा इस संदर्भ में मनपा आयुक्त को चर्चा करने की बात भी स्पष्ट हुई है। जानते हैं मनमानी पनवेल मनपा की और तीखी टिप्पणी विरोधियों की। मनपा फिलहाल चर्चा में है, इसकी वजह है सभागृह में भाजपाई कार्यकर्ता ठेकेदार का मनाया गया जन्मदिन। आपको बता दें कि पनवेल की जनता मूलभूत सुविधाओं से वंचित है, ऐसे में सत्ताधारी प्रशासन अपनी ही खुशियों में व्यस्त है। इसमें अहम बात यानी महापौर तथा सभागृह नेता और बीजेपी नगर सेवकों की उपस्थिति में बीजेपी कार्यकर्ता तथा ठेकेदार प्रीतम उर्फ पिंटा म्हात्रे का सभागृह में केक काटकर जन्मदिन मनाया गया, जिससे विरोधी पक्ष के साथ पनवेल वासी भी नाराज है। इस संदर्भ में कनाला न्यूज की टीम ने पनवेल मनपा के विरोधी पक्ष नेता प्रीतम म्हात्रे से संपर्क किया। उस वक्त उन्होंने जानकारी देते हुए कहा कि जन्मदिन सभागृह में मनाना बेहद शर्मनाक बात है, जहां पनवेल वासी पानी, बिजली और खस्ताहाल सड़क आदि समस्याओं से जूझ रहे हैं, वहाँ सभागृह में बिंदास तरीके से खुशियाँ मनाई जा रही है। इस संदर्भ में पनवेल मनपा के विरोधी पक्ष नेता प्रीतम म्हात्रे, पनवेल मनपा के जिला सचिव गणेश कड़ू, नगर सेवक बबन मुकादम के साथ विरोधी पक्ष नगर सेवकों ने पनवेल मनपा आयुक्त गणेश देशमुख से बैठक कर इस बारे में चर्चा कर नाराजगी जताई है। इसके साथ ही मनपा की सर्वसाधारण सभा 20 तारीख को अमूमन होती है, पर उससे पहले अगर सूचित करे तो हम अपने प्रश्नों को तैयार कर सभागृह में रख सकते हैं, लेकिन इस बैठक संदर्भ की जानकारी अचानक मिले तो हम क्या करें। जनता से मिलकर उनकी समस्या जानते हैं, फिर वही मुद्दा सभागृह में रखते हैं, पर सत्ताधारी श्रेय पाने के लिए अपने नगर सेवकों का नाम उसमें जोड़ देती है। सत्ता का दुरुपयोग कर मनमाना व्यवहार करने वाले बीजेपी सत्ताधारियों को जनता के समस्याओं से कोई लेना देना नहीं है। अब मनपा आयुक्त के पास चर्चा करने के बाद इस संदर्भ का आश्वासन मिला है और जनता से जुड़े प्रश्नों को इस सभागृह में विरोधी पक्ष द्वारा रखने की उम्मीद है। ऐसी बात करते हुए सत्ताधारियों पर उन्होंने कड़ा निशाना साधा। सर्वप्रथम मला वाटतं महापालिका झाल्यापासून एक वेगवेगळे प्रकार आपल्याला या पनवेल महापालिकेमध्ये बघायला मिळतात आणि त्याचाच एक भाग आज भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे पनवेलचे सचिव प्रीतम म्हात्रे आणि हे पालिकेचे ठेकेदार यांचा वाढदिवस आज पालिकेच्या सभागृहामध्ये पार पडला जातो केक कापून। म्हणजे मला वाटतं इथे चांगलं काम करणारं अधिकारी असेल किंवा मग चांगले काम करणारे नगरसेवक असतील, यांचे केक जे कापायला पाहिजे, त्यांचा वाढदिवस साजरा करायला पाहिजे, त्याच्या विरुद्ध इथे ह्या पालिकेत सत्ताधाऱ्यांचं चाललेलं आहे। आज एक पनवेलकरांसमोर चांगलं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे, सत्ताधारी कशा प्रकारे काम करू शकतात, आणि पुन्हा एकदा नवीन पायंडा त्यांनी पाडून दिलेला आहे। आणि त्यासाठीच आज आम्ही आयुक्तांकडे गेलो की हे काय चाललं आहे म्हणून। आयुक्तांनाही असं सांगितलं की त्यांनासुद्धा हा प्रकार माहिती नव्हता, म्हणजे हा घडण्याच्या अगोदर त्यांना हे माहिती नव्हतं। आणि खरोखर म्हणजे पनवेलचे प्रश्न राहिले बाजूला, आज पावसाळ्यातसुद्धा पनवेलकरांना पाणी मिळत नाही आहे, हे प्रश्न आणि रस्त्याचं तुम्ही बघताय की काय पनवेलमध्ये अवस्था आहे, गावांमध्ये काय अवस्था आहे, आणि हे प्रश्न मार्गी लावण्याचं काम करायचं तर यांचं केकवर फालतू खर्च, आणि तोसुद्धा एका ठेकेदारासाठी केक कापण्याचा त्यांनी एक आज चांगलाच पायंडा पनवेल महापालिकेमध्ये पाडलेला आहे। आणि दुसरा विषय आज आम्ही एकदमच म्हणजे त्यांना आयुक्तांपुढे मांडलं आहे की सत्तेचा कसा गैरवापर हे सत्ताधारी करतायत। कारण आत्ताच मला वाटतं गेल्या महिन्याच्या 20 तारखेच्या आतमध्ये आमची GB झाली होती, जनरल मीटिंग झाली होती, सर्वसाधारण सभा, आणि लगेचच आत्तासुद्धा त्यांनी ह्या येत्या 6 तारखेला जनरल सभा म्हणजे सर्वसाधारण सभा लावली, आणि तिचं पत्र आत्ता आम्हाला परवाच्या दिवशी रात्री आलं आहे, म्हणून आम्ही आज आयुक्तांना भेटायला आलो। कारण किमान 20 तारखेला दर महिन्याच्या मीटिंग होते हे सगळ्यांना माहिती आहे, त्याच्या आधी समंजसपणानेच आमचं अगोदर माननीय आयुक्त सुधाकर शिंदे असताना झालं होतं की
पाच तारखेच्या आतमध्ये मग ते सत्ताधारी नगरसेवकांचे प्रश्न असतील किंवा विरोधी पक्षातील नगरसेवकांचे प्रश्न असतील, हे प्रश्न पाच तारखेच्या आतमध्ये आपण सचिवांकडे किंवा कार्यालयात द्यावे आणि मग त्याचा विचार करून ते प्रश्न पुढे घेतले जातील असं आम्हाला सांगितलं होतं. आणि गेल्या जवळजवळ 10 ते 11 महासभा असंच चाललं आणि आता अचानक त्यांनी ही मीटिंग लावली आणि त्याच्यात एकही विषय आमचा नाही. आणि मला वाटतं यांना पनवेलच्या नागरिकांच्या विषयाबद्दल काही पडलेलं नाही आहे, काही देणं घेणं नाही आहे. नवीन नवीन कॉन्ट्रॅक्ट कसे आणि काय काय करायचं याच्या मागेच हे आता सत्ताधारी लागलेले आहेत असं क्लिअर दिसून येते. त्यामुळे आम्ही आयुक्तांना सांगितलं, आज सगळ्या नगरसेवकांनी विरोधी पक्षातील सगळ्या नगरसेवकांनी भेटून सांगितलं की आमचे प्रश्न कुठलेही घेत नाहीत, तर आयुक्तांनी सुद्धा ती चुकी मान्य केली आणि सांगितलं की हे सचिवांना मी ह्यापुढे सांगतो की कुठल्याही प्रकारे असं डायरेक्ट मीटिंग लावण्याच्या आधी हे प्रश्न जे काही असतील ते आम्हाला विरोधी पक्ष म्हणून आम्हाला विचारणं गरजेचं आहे. तो वही नगरसेवक बबन मुकादम ने पालिका के सत्ताधारियों पर कड़ी टिप्पणी की और जनता को सुविधाओं से वंचित कर जन्मदिन मनाना ये सभागृह का अपमान है. इस संदर्भ में विरोधी पक्ष आवाज उठाएगा और सत्ताधारियों को शर्म आनी चाहिए, ये बात कही. इन पर उचित कार्रवाई करने की मांग अब हमने आयुक्त को की है, ये बात भी कही. युवा मोर्चाचा कोणतरी भाजपचा पदाधिकारी प्रीतम म्हात्रे नावाचा कोणतरी माणूस होता आणि ह्या स्थायी समितीच्या सभागृहामध्ये जो महापौर आणि जे नगरसेवक आहेत त्यांनी जो वाढदिवसाचा औचित्य साधण्याचा वाढदिवस साजरा केला, हा महानगरपालिकेच्या ऑफिसचा मोठ्या प्रमाणे अपमान झालेला आहे. याच्यावरती आम्ही विरोधी पक्ष म्हणून आवाज तर उठवणारच आहोत, पण या ठिकाणी आयुक्तांनी याच्यावरती कारवाई काहीतरी करावी अशी मागणी आमची असेल. अशी जर प्रथा या नगरपालिकेत पडली तर लोकांच्या, आज पनवेलमध्ये पावसाळा असून एवढा पाऊस पडून सुद्धा या ठिकाणी पाऊस पाणी नाहीये, लोकांना 3-3 दिवस आंघोळीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही. या ठिकाणी नगरपालिकेत बसत असताना या पनवेल नगरीच्या महिला या ठिकाणी येऊन आयुक्तांना भेटतात, सभापतींना भेटतात, त्यांना पाण्याची देणं घेणं नाही, लोकांच्या प्रश्नाशी देणं घेणं नाही. यांना यांच्या ज्या सत्तेचा माज चढलाय त्या माजावरती ते आपापल्या पदाधिकाऱ्यांचे वाढदिवसाचे केक या ठिकाणी कापून या नगरपालिकेचा अपमान करतात. अब पनवेल मनपा के सत्ताधारी जन्मदिन के संदर्भ में फिर एक बार बुरी तरफ फंसे है. अब आगामी चुनाव में उन्हें इसका करारा जवाब मिलना तय है. विरोधी पक्ष नेता सहित जनता को भी पनवेल मनपा आयुक्त के उचित कदम उठाने का इंतजार रहेगा. कैमरामैन किरण पाटिल के साथ कर्नाला न्यूज के लिए मंजरी जोशी की रिपोर्ट.